नमस्कार, मी प्रसन्न जोशी. हा विशेष मुलाखतीचा कार्यक्रम ज्यामध्ये आपल्यासोबत आहेत भाजपचे ज्येष्ठ नेते आणि ज्यांच्याकडे गोव्याच्या निवडणुकीची सगळी जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे ते देवेंद्र फडणवीस. मी त्यांचं स्वागत करतो साम टीव्हीवरती. देवेंद्रजी, तुमचं स्वागत साम टीव्हीवर. थँक्यू, आभारी. देवेंद्रजी, म्हणजे असं म्हटलं जातं निवडणुकीच्या बाबतीत की निवडणुकीचं बाकी किती 5 वर्षाचा काही कार्यकाळ झालेला असेल, काही असेल, वारेबिरे कोणाचे काही असतील, शेवटच्या 48 तासात ते 2 ते 3 दिवसामध्ये खरं चित्र दिसतं, लोक खरा कल ठरवतात. आता ते 3 दिवस आलेले आहेत, नंतर सोमवारी तर मतदान होणार आहे. आता काय फील येतं? म्हणूनच आज आम्ही माननीय मोदीजींची सभा या ठिकाणी घेतली, कारण आमचा अनुभव असा आहे की पंतप्रधानांची सभा ज्यावेळेस होते त्यावेळेस एक मोठा स्विंग येतो आणि त्याचा शेवटच्या टप्प्यामध्ये आम्हाला फायदा मिळतो. आणि आत्ता जे काही मी गोव्यामध्ये बघतो आहे तर मला असं वाटतं की निश्चित आमचं सरकार येईल आणि काही ठिकाणी चुरशीच्या लढती आहेत, पण ज्याला आमचा गड मानला जातो म्हणजे जिथे भाजप सातत्याने निवडून येतं अशा सीटांवर आम्ही कम्फर्टेबल आहोत. देवेंद्रजी, म्हणजे आपण थेट आकड्याच्या भाषेत बोलूयात. काँग्रेस मागच्या वेळी 17 जागांपर्यंत गेली होती. त्यांचा तो सगळा मुख्यमंत्री पदाचा सगळा घोळ झाला आणि नो डाऊट त्याबद्दल म्हणजे किमान मी तरी तेव्हा सुद्धा टीका केली नव्हती. राजकीय पक्षाचा हेतूच सत्ता स्थापनेचं असतं, जे तुम्ही अगदी योग्यरित्या केलं. यावेळी आकडा कोणत्या दिशेने जाईल? मला असं वाटतं की यावेळी आम्हाला मेजॉरिटी मिळेल. पूर्ण 21 म्हणताय तुम्ही? आम्हाला मेजॉरिटी मिळेल. भाजप 21, भाजपला 21 मिळतील, भाजपला मेजॉरिटी मिळेल. मला याकरता असं वाटतं की साधारणपणे काँग्रेसची क्रेडिबिलिटी या ठिकाणी फार लो झाली आहे. त्यांची क्रेडिबिलिटी राहिलेली नाही आणि काँग्रेस आत्ता फक्त पोलरायझेशनच्या भरोशावर निवडणूक लढण्याचा प्रयत्न करते. आप पार्टी आहे किंवा तृणमूल काँग्रेस आहेत, यांना काही फार लोकांनी ऍक्सेप्ट केलं आहे. बरं, अशातली परिस्थिती काही गोव्यामध्ये दिसत नाही आहे. MG आहे, MG तृणमूल सोबत गेल्यामुळे MGचा जो कोर वोटर आहे त्या कोर वोटरमध्ये एक नाराजी आहे की तृणमूल सारख्या पक्षासोबत हे का गेले. कारण तृणमूलला विशेषतः ज्यावेळेस बंगालच्या निवडणुका झाल्या आणि त्यानंतर तिथली जी परिस्थिती झाली त्या परिस्थितीमुळे गोव्यामध्ये तरी एक प्रकारे हिंदू विरोधी अशा प्रकारची किंवा एक ज्याला आपण अल्ट्रा लेफ्टिस्ट किंवा अशा प्रकारची इमेज ही त्यांची या ठिकाणी तयार झाली आहे. त्याचा एक फटका मगोला बसतोय आणि अशा या परिस्थितीमध्ये मला असं वाटतं की BJPने चांगलं काम केलं आहे आणि विशेषतः मोदीजींवर गोव्यामध्ये लोकांचा विश्वास फार आहे. त्याचा एक फायदा आम्हाला मिळेल आणि लोक हा निश्चित निर्णय करतील की मोदीजींसोबत काम करेल असं सरकार आपण गोव्यात दिलं पाहिजे. म्हणजे 2022 मध्ये 22 पार. हा, बिलकुल. आमच्या गोव्याच्या भाषेत जो काही नारा दिलाय 22+, असा एक आमचा नारा आहे. तर 22+, आम्ही करू. देवेंद्रजी, जर का इतका आत्मविश्वास आहे, पक्षात इतकी लाट आहे, नरेंद्र मोदींचा करिश्मा आहे, जो अगदी टाइम टेस्टेड असा करिश्मा आहे, तरी सुद्धा 40 जागांपैकी 21 बाहेरचे का असतात? काँग्रेसचे आम्हाला आलेले इतके लोक का दिसतात? 21 हा आकडा चुकीचा आहे. आहेत 7-8 लोक नक्कीच आहेत, त्याच्यापेक्षा कमी असतील. पण या आकड्याचं कारण एकच आहे. बघा, मागच्या वेळेस एक विशिष्ट परिस्थिती तयार झाली आणि त्या विशिष्ट परिस्थितीत आम्ही सरकार तयार केलं आणि त्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात काँग्रेसमधून लोक आमच्याकडे आले आणि त्यामुळे आमचं गव्हर्नमेंट स्टेबल झालं. आता जे आपल्यासोबत आले, ज्यांच्या भरोश्यावर आपण सरकार चालवलं, त्यांना आपण आज तर असं म्हणू शकत नाही की तुम्ही बाहेर चालले जा, कारण गेले 3 वर्ष ते पक्षात आहेत. म्हणजे आता निवडणुकीच्या तोंडावर आलेले नाही आहेत. 3 वर्ष ते पक्षात आहेत, ते भाजपचे म्हणून रिकॉग्नाइज आमदार आहेत आणि त्यांना आम्ही तिकीटं दिली आहे. पण याच्यातले काही थोडी जरा वेगळी बॅकग्राऊंड असलेले लोक आहेत. म्हणजे आता तुमचेच मला शब्द जे आठवत आहेत मागच्या म्हणजे महाराष्ट्रातल्या निवडणुकांच्या अनुषंगाने, हा आपत्धर्म आहे, तर हा सुद्धा गोव्यापुरताचा एक आपत्धर्म आहे? नाही, मी तर त्याच्यापेक्षा पलीकडे जाऊन म्हणेल की जेव्हा तुम्ही सरकार बनवता आणि 3 वर्ष सरकार चालतं त्यावेळी कोणी ऑब्जेक्शन घेत नाही, तर आज ऑब्जेक्शन घेण्याचं कारण काय आहे? कुठलाही व्यक्ती, समजा तुम्ही XYZ कुठल्याही व्यक्तीवर तुमचं ऑब्जेक्शन आहे, तुमचं म्हणजे कोणाचं ऑब्जेक्शन असेल, ऑब्जेक्शन, तर सरकार बनलं, ते 3 वर्ष चाललं, त्यावेळेस ऑब्जेक्शन नाही आणि आता तुम्ही ऑब्जेक्शन घेताय, त्याला काय अर्थ आहे? त्याला काही अर्थ नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतं हे खरंच आहे. बघा, त्यावेळेस सरकार बनवताना कॉम्प्रोमाइज आम्हाला करावं लागलं, हे लपलेलं नाही आहे. जर आम्ही इतकी लोक काँग्रेसमधनं घेतली आहेत तर दॅट वॉज अ कॉम्प्रोमाइज. पण त्यानंतर ते सरकार स्टेबल चाललं. म्हणजे ज्या गोव्याचा इतिहास असा आहे की 5 वर्षात 7 मुख्यमंत्री देखील या गोव्याने पाहिले आहेत, तिथे आम्ही 10 वर्ष स्टेबल गव्हर्नमेंट चालवतोय.
या सगळ्या ऑड परिस्थितीमध्ये तर हे लोक त्याला रिकग्नाइज करतात. म्हणून मग असं करत असताना काही ना काही तुम्हाला अशा प्रकारचे निर्णय घ्यावे लागतात. एक असा याच्यातला मुद्दा असा पुढे येतोय की या सगळ्या, आणि मी ते स्वाभाविक ती तडजोड करावी लागते, माणसं घ्यावी लागतात, आणि ती काय इकडे आल्यानंतर ती भाजपाची झाली, भाजपाही झाली आपण म्हणूयात. पण यामुळे इथला जो तुमचा कोर संघाचा, भाजपचा असा एक वर्ग आहे तो तुलनेनं प्रचाराला उतरलेला नाहीये. अजून ते थोडेसे राखीव आहेत आणि देवेंद्र फडणवीसांना त्यांची मिन्नतवारी करण्यामध्ये, त्यांना कन्व्हिन्स करण्यामध्ये वेळ द्यावा लागतोय. अशी काही परिस्थिती? नाही, अशी परिस्थिती बिलकुलच नाही आहे. उलट माझं मत असं आहे की जवळजवळ सगळेच मैदानात उतरलेत. बघ, कुठल्याही निवडणुकीमध्ये काही ना काही लोक पक्षातले नाराज असतात. पण मी असं म्हणेन की 99% लोक जुने हे कामामध्ये आहेत. 1% कुठे नाराज असतील, ते घरी बसले असतील. आता हे आजच झालं का? स्वतः मनोहरभाईंसारखा कोर व्यक्ती असताना आणि कोर बीजेपी असताना देखील काही लोकांनी त्याही बंडखोरी करून मनोहरभाईंच्या विरोधात ते उभे राहिले होते. आपण सगळ्यांनी बघितलं. त्यामुळे शेवटी राजकीय पक्ष म्हटले की काही ॲस्पिरेशन्स असतात, काही भूमिका असतात, त्या होत असतात. पण माझं मत असं आहे की आजची जी सभा झाली आहे एक टेस्ट असते. ती टेस्ट काय, तर आजची जी सभा झाली त्याची व्हायब्रन्सी आणि त्याची संख्या ही तेव्हाच होऊ शकते जेव्हा कोर भाजपचा वर्कर भाजपकडे असेल. बरं, तो जर नसला तर एवढं मोबिलायझेशन कधीच होत नाही. गोव्यासारख्या राज्यात. देवेंद्रजी, याच्यातला आणखी एक मुद्दा आहे तो तुमचे आत्ताचे मुख्यमंत्री, त्यांचा चेहरा तुम्ही पुढे केलेला आहे. आमच्याकडे आज नाना पटोले गोमंतकमध्ये आले होते आणि त्यांनी मुलाखती देताना म्हटलं की प्रमोद यांच्याबद्दल म्हटलं जातं की प्रॉपर्टी, म्हणजे प्रमोदच्या ऐवजी नावाला प्रॉपर्टी नाव दिलं जातं. म्हणजे ज्या एक मनोहर पर्रीकरांची लिगसी आहे त्यातला बघूनच लोकांनी ज्या काँग्रेसला नाकारलं भ्रष्टाचाराच्या कारणासाठी आणि आले पर्रीकर, त्याच्या पुढे आता नंतर कॉन्झिक्युटिव्ह पुढे आले प्रमोद सावंत, त्यांना आता प्रॉपर्टी सावंत नावाने ओळखलं जातं अशी चर्चा ते करतायत. हे नाना पटोले बोलतायत, गोव्यातला माणूस बोलत नाहीये. अच्छा. नाना पटोले हे गोव्यामध्ये हे पर्यटनाकरता आले आहेत. त्यांचा काय संबंध गोव्याशी नाही आहे. ते आता निवडणुकीच्या निमित्ताने प्रत्येक पक्ष महाराष्ट्रातल्या कुठल्या ना कुठल्या नेत्याला पाठवतो. काँग्रेसने त्यांना पाठवलेलं आहे. माझं तर मत असं आहे की गोव्यातल्या राजकारणातलं त्यांना 10% देखील माहिती नाही आहे. त्यांनी कोणाकडे तरी विचारलं की आपण काय प्रमोद सावंतावर आरोप लावू शकतो, आणि ज्यांनी त्यांना सांगितलं त्यांनी ही तरी शहानिशा करायला पाहिजे होती की अशा प्रकारचा जाहीर आरोप कुठेतरी लागला आहे का, असं एखादा डॉक्युमेंट आलं आहे का. जसं दिगंबर कामतांच्या विरुद्ध आरोप लागले, ते प्रूव्ह झाले, किंवा तशा प्रकारे त्यावेळेस रिपोर्ट्स आले, किंवा काँग्रेसच्या इतर नेत्यांच्या विरुद्ध ज्यावेळेस आरोप लागले तर ते प्रूव्ह झाले. असा कुठलाही आरोप नाही. या उलट लोकांना असं वाटतंय की डॉक्टर प्रमोद सावंत एक शिकला सवरलेला डॉक्टर असलेला मुख्यमंत्री आहे, हसतमुख आहे, अप्रोचेबल आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, इथे एक लिगसी मनोहर पर्रीकरांनी तयार केली. म्हणजे अनलाईक एनी अदर स्टेट, म्हणजे मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो, पण इथल्या मुख्यमंत्र्याला जास्त अप्रोचेबल राहावं लागतं, कारण मनोहर पर्रीकर स्कूटर घेऊन निघणारा मुख्यमंत्री होता. तीच परंपरा ही प्रमोद सावंतने कायम ठेवली आहे. त्यामुळे नाना पटोले काही म्हणू द्या, नाना पटोलेंनी सावंतांवर आरोप लावून कामतांवरचे आरोप ते धुवू शकत नाही आणि सावंतांवर आरोप लावू शकत नाही. काँग्रेसचा आता विषय निघालाय म्हणून तुम्ही म्हणता की आता 2022 मध्ये भाजप सुद्धा 22 वगैरे आकडा गाठेल, 20 पार वगैरे जाईल. पण म्हणजे काँग्रेस अगदी पूर्ण खेळाच्या बाहेर जाईल असं तुमचं म्हणणं आहे? नाही, मी असं म्हणणार नाही. काँग्रेस पूर्ण खेळाच्या बाहेर जाईल असं म्हणणार नाही, कारण एक काँग्रेसची शक्ती काही ना काही प्रमाणात इथे आहेत. ती क्षीण होत चालली आहे, ती कमी झाली आहे. पण जसं मी सांगितलं की काँग्रेसचा पॅन गोवा प्रेझेन्स आता नाही आहे. जसं आपण आता समजा बघितलं, पेडणे कुठे काँग्रेस आहे, मांद्रे कुठे काँग्रेस आहे, त्याच्यानंतर थिवी कुठे काँग्रेस आहे, किंवा आपण इकडे मय कुठे काँग्रेस आहे. असे मतदारसंघ तुम्ही येत चला, तो काँग्रेसचं अस्तित्व दिसत नाही आहे. तिथे काँग्रेस नाही आहे. साऊथमध्ये काँग्रेस आहे, नॉर्थच्या काही भागात आहे, मी असं म्हणत नाही. पण ज्यावेळेस तुमची अशी परिस्थिती असते की अनेक मतदारसंघांमध्ये तुम्ही नाहीच आहे, बरं यातला कुठलाही मतदारसंघ घ्या, 1-2 सोडले तर असा कुठलाच मतदारसंघ नाही की जिथे आम्ही स्ट्रेट फाईटमध्ये नाही, म्हणजे पहिला किंवा दुसरा आम्ही आहोत.
बीजेपी आहे. भाजपचा ऑपोनंट कोण आहे मग या सगळ्या नाही, म्हणूनच त्याच्या पक्ष म्हणूनच एवढे काय पक्ष झालंय त्यामध्ये की काही ठिकाणी काँग्रेस आहे, हम्म. काही सीट्सवर मगो आहे, काही सीट्सवर कमी सीट्सवर आहेत पण आप आहे, कमी सीट्सवर तृणमूल आहे, असं वेगवेगळे लोक आहेत. हम्म. पण आपला सुद्धा तुम्ही आता लिस्टमध्ये घेतलेलं आहे. नाही, लिस्टमध्ये घेतलंच आहे कारण 2 ठिकाणी आमची आपची लढत आहे. तिथे काँग्रेस इतकी कमजोर आहे हम्म. की आपची लढत आहे तिथे आमची. मागच्या खेपेस स्वतः मनोहर पर्रीकर असताना आणि केंद्रात सुद्धा नरेंद्र मोदी सगळी अख्खी प्रभावळी नेत्यांची ती असताना सुद्धा 12-13च्या आसपास भाजप होता. आज पर्रीकर नाही आहेत, प्रमोद सावंत आहेत, उत्पल पर्रीकर बाहेर आहेत, चिडलेले आहेत. आज त्यांचा शेवटी नाही म्हणाला पर्रीकर मानणारा पण एक कल्ट असेल इथला, तो एक अंडरकरंट असेल तर बघावा लागेल. अशा परिस्थितीत सुद्धा तुम्ही 20 जागा पार करायचं म्हणताय. या सगळ्या अंडरकरंटचे कदाचित असलेली सुप्त असंतोषाची दखल तुम्ही कशी घ्याल? पहिली गोष्ट अशी आहे की मागच्या निवडणुकीमध्ये आम्ही अरिथमॅटिकमध्ये हारलो आहे. म्हणजे काय आहे तर गोव्यामध्ये सगळ्यात जास्त मतं मिळाली बीजेपीला आणि सगळ्यात जास्त सीट्स मिळाल्या काँग्रेसला. सो असं अनेक वेळा होतं, म्हणजे हे काही पहिल्यांदाच झालं असं नाहीये. सो अरिथमॅटिकमध्ये कुठेतरी आम्ही कमी पडलो आणि त्यामुळे सीट्स आमच्या थोड्या थोड्या मतांनी गेल्या. आता यावेळी जिथे जिथे मागच्या वेळी आमच्या लक्षात आलं काय अडचणी झाल्या त्या दूर करण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. बघा, एक गोष्ट मी स्पष्टपणे सांगतो की मनोहर पर्रीकरांची लिगसी ही बीजेपीची लिगसी आहे. ती व्यक्तिगत कोणाची लिगसी असू शकत नाही. आणि तुम्ही उत्पलचा विषय काढला म्हणून या ठिकाणी सांगतो की आम्हाला याचं मनापासून दुःख आहे. उत्पल पर्रीकर असतील किंवा आमचे पारसेकर असतील, हे आमच्या परिवारातले आहेत. आमच्या परिवारातनं कोणी बाहेर गेलं त्याचं दुःख आम्हाला आहे. पण मी वारंवार हे स्पष्ट केलं की उत्पल पर्रीकरांना आम्ही 2-3 वेगवेगळे पर्याय दिले. असाही पर्याय दिला की जो मतदारसंघ सातत्याने भाजपचा निवडून येतोय त्यांना हेही सांगितलं की तुम्ही आता इथनं निवडून आलात तर 5 वर्षांनी तुम्हाला पणजी आम्ही पुन्हा देऊ. आता पणजीच्या व्यक्तीला आपण भाजपमध्ये घेतलं, ते निवडून आले आहेत. अशा परिस्थितीमध्ये त्यांना आपण हे म्हणणं की आता तुमची आम्हाला गरज नाही, हे शक्य नाही आहे. त्यामुळे 5 वर्षांनी तुम्हाला पुन्हा आम्ही तिथे आणू. पण काही लोक त्यांच्या आजूबाजूची अशी आहेत की ज्यांनी त्यांच्या डोक्यात हे घातलं की नाही मला द्या पणजीच द्या, नाहीतर मला मी स्वतंत्र लढीन. ते लढतायत, आम्हाला दुःख आहे. पण शेवटी पक्ष जो असतो तो कलेक्टिव्ह विजडमनी चालतो. बरं, पारसेकरांचे तसंच आहे. पारसेकर हे खरोखर भाजपच्या सुरुवातीला म्हणजे मनोहरभाई, श्रीपाद भाऊ आणि पारसेकर अशी ही मंडळी होती. पारसेकरांना पक्षाने प्रदेशाध्यक्ष बनवलं, पारसेकरांना पक्षाने मंत्री बनवलं, त्यांना मुख्यमंत्री बनवलं. मुख्यमंत्री असताना मोठ्या फरकानं ते निवडणूक हारले. आणि आत्ताही ज्यावेळेस आम्ही सर्वे बघत होतो त्यावेळेस आमच्या असं लक्षात आलं की पारसेकर काही निवडून येणार नाहीत. आम्ही त्यांना समजवलं. मी स्वतः त्यांना वरिष्ठ नेत्यांकडे घेऊन गेलो. वरिष्ठ नेत्यांनी सांगितलं की तुम्ही आमचे ज्येष्ठ आहात, तुमच्यासारखा व्यक्ती आम्हाला हवा आहे. तर निवडणुकीच्या गणितात तुम्ही जिंकून येणं कठीण आहे. तुम्हाला काय हवं आहे सांगा, तुम्ही तुमच्यासारख्या व्यक्तीला आम्ही कुठेही ऍडजस्ट करू, केंद्रात करू, राज्यात करू, अजून कुठल्या मोठ्या पदावर करू, पण तुम्ही आता निवडणूक लढू नका. पण त्यांचा आग्रह निवडणूक लढायलाच होता. आता कोणीच थांबायचं ठरवलं नाही तर पक्षाला कधी कठोर निर्णय घ्यावेच लागतात. आपण अॅरिथमॅटिक बद्दल म्हणालात, आपण थोडं डेमोग्राफीकडे जाऊयात. गोवा हा फार महत्वाच्या अर्थानं म्हणजे अल्पसंख्याक जरा हा समाज म्हणून अल्पसंख्याक असला तरी त्याची गोव्यातली संख्या एक सायझेबल अमाऊंट आहे, की ती अल्पसंख्या नाहीये. 40% आसपास असणारा समाज आहे. पणजीमध्ये प्रभाव टाकणारा असा हा समाज आहे. आज हा समाज हा भाजप सोबत जाईल असं वाटतं, खास करून भोवतालच्या सगळ्या घटना, एक वातावरण. भाजपचा एक अगदी भाजपने उघडपणे दावा केलेला की आम्ही हिंदुत्ववादी पक्ष आहोत. अशा स्थितीमध्ये या मायनॉरिटीचं तुम्ही काय करा? आज याचं उत्तर हे माननीय पंतप्रधानांनी आपल्या भाषणामध्ये दिलं. ते म्हणाले 100% वॅक्सिनेशन, म्हणजे सगळ्या जातीचे, धर्माचे, पंथाचे, भाषेचे लोक आले. 100% घरात पाणी पोचवलं, सगळ्या प्रकारचे लोक आले. 100% घरात वीज पोचवली, 100% घरांमध्ये योजना पोचवल्या, सगळ्या योजना त्यांनी सांगितल्या. यापेक्षा जास्त सेक्युलरिझम काय असू शकतं? सेक्युलरिझम हा जो शब्द आहे ना, हा आपल्या देशामध्ये अपीजमेंट करता वापरला जातो. भाजप अपीजमेंट करणार नाही. भाजप समान न्याय देईल. समान न्यायाचं आमचं तत्व आहे. आमचं हिंदुत्वही समान न्यायाचं आहे. आणि म्हणून 10 वर्ष आमचं सरकार आहे. एक गोष्ट,
इथल्या मायनॉरिटीच्या विरुद्ध भाजपच्या सरकारने केली असा दावा कोणी करू शकत नाही. त्यामुळे मला असं वाटतं, आणि आज तर भारतीय जनता पक्षाने 40 पैकी 12 उमेदवार हे मायनॉरिटीचे दिले आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये 12 उमेदवार जर मायनॉरिटीचे असतील तर मला असं वाटतं की हे खरं आहे तुमचं म्हणणं की काँग्रेसचा सातत्याने हा प्रयत्न आहेच की पोलरायझेशन करायचं, भीती तयार करायची. आणि आम्हाला आता अनुभव झाला आहे, निवडणुका आल्या की अशा प्रकारची काही वक्तव्य, मग काही चुकीचे सोशल मीडियाचे काही क्रिएटिव्ह तयार करायचे आणि त्यांनी पोलराईज करायचं. पण मला वाटत नाही की त्याचा काही फार परिणाम होईल. देवेंद्रजी, आजूबाजूला ज्या घटना घडतात, म्हणजे माझ्या मागाशा प्रश्नाचा प्रिडिसेसर हा होता, कर्नाटकमध्ये जो काही सगळं हिजाब वगैरे प्रकरण झालं ते त्या अर्थानं जरी एक काय मुस्लिम हिंदू हिजाब भगवा गमछा वगैरे घालण्याचा असला तरी त्याला इथे ज्या प्रकारे, आता मी स्वतः गोमांतकच्या निमित्तानं माझंही आज 2-3 महिने येणं जाणं, इथले जे काही वेव्स मला जाणवत आहेत, असं जर का प्रचार होत असेल की सुरुवात मुसलमानांची आता ख्रिश्चन, असं काही चाललेलं आहे, असल्यास तुम्ही त्याला काउंटर करताय? असा प्रयत्न होतोच आहे, असा होतोच आहे. कुठले तरी म्हणजे ज्याचा संबंधही नाही असे चर्चवर हल्ला झाल्याचे फोटो टाकायचे, काच फुटलेली असे फोटो टाकायचे, जी घटनाच घडली नाही त्या घटना सांगायच्या, आणि त्यातनं भाजप विरोधी एक भीती तयार करायची. हा प्रयत्न काँग्रेस सातत्याने करते आहे. पण मला स्वतःला तरी असं वाटतं की गोवा हे शिकला सवरल्या लोकांचा स्टेट आहे. सर्वात जास्त लिटरसी रेट गोव्याचा आहे आणि अल्पसंख्याक समाजातही इथे लिटरसी फार चांगली आहे. त्यामुळे दे विल अंडरस्टँड हा काय प्रचार आहे. आणि शेवटी कोणाला जज करताना ते कसे वागले त्याच्यावर जज झालं पाहिजे. आणि गोव्यामध्ये 10 वर्षात बोट उचलण्यालायक आमच्याकडे काहीच नाही आहे. सो मला असं वाटतं की हा प्रचार ते करतायत आणि त्यांची सगळी भिस्त, काँग्रेस पार्टी आपलं सगळं रिवायवल हे केवळ अल्पसंख्याक पोलरायझेशनच्या आधारावर करू इच्छित आहे. मला असं वाटतं की राजकारणातला हाही ट्रेंड चांगला नाही आहे, पण त्याला मी उत्तर देऊ. आम आदमी पार्टी तृणमूल काँग्रेसची कधी नव्हे ते आज इकडे गोव्यामध्ये अगदी त्यांचे फ्लेक्स बघायला मिळाले. त्यांनी तरी सुद्धा 2-1 महिन्यापासून त्यांचे फ्लेक्स वगैरे बघायला मिळत आहेत. हा जो एक एलिमेंट आहे, मुळात गोव्यामध्ये 3-4 पक्ष आहेतच, त्यांची स्वतःची एक छोटी छोटी ताकद आहे, त्यात आता आप आणि तृणमूल येत आहेत. फीडबॅक असं आहे की रिक्षा चालक, टॅक्सी चालक वगैरे वर्गामध्ये आपबद्दल थोडंसं आकर्षण पण आहे. याच आता विचित्र समीकरणाकडे तुम्ही कसं पाहताय? मला असं वाटतं की मुळातच काँग्रेसने एक व्हॅक्यूम तयार केला देशामध्ये. एक पक्ष म्हणून काँग्रेस हा देशातला सगळ्यात मोठा पक्ष होता जो श्रिंक होत गेला आणि त्यामुळे एक व्हॅक्यूम, आता तो विरोधी पक्षात आहे समजा केंद्र सरकारचा विचार केला तर. पण विरोधी पक्षात असतानाही तो विरोधी पक्षासारखा नाही आहे. त्यामुळे विरोधी पक्षाची एक जागा आहे, एक व्हॅक्यूम त्यांनी तयार केलाय आणि आताची कॉम्पिटिशन त्या व्हॅक्यूममध्ये एंटर होण्याची आहे. बरं, आप किंवा तृणमूल यांना असं वाटतं की गोव्यासारखे लहान स्टेट्स किंवा इतर लहान स्टेट्स हे जर आपण या ठिकाणी मिळवले तर याच्या आधारावर आपण नॅशनल पार्टी होऊ शकतो. आणि मग उद्याच्या काळामध्ये बीजेपीच्या अपोजिशनमध्ये ज्यावेळेस कुठलं एखादं गठबंधन तयार होईल त्याचं नेतृत्व करण्याची संधी आपल्याला मिळेल. यामुळे हे सगळे गोव्याला प्रयोगभूमी म्हणून या ठिकाणी आलेले आहेत. देवेंद्रजी, शेवटाकडे येत असताना मधल्या काळात आता संसदेमध्ये असताना नरेंद्र मोदींनी मंगेशकरांबद्दल झालेला तो सगळा सावरकरांच्या गीताच्या अनुषंगानं झालेला प्रकार, त्याबद्दल खूप आता वेगवेगळ्या चर्चा होत आहेत. किंवा मग गोव्यामध्ये लवकर सैन्य पाठवलं असतं तर गोवा लवकर स्वतंत्र झाला असता. तर हे जे सगळं म्हणजे काँग्रेस बॅशिंग, नेहरूंच्या काय चुका झाल्या, सावरकरांच्या वेळी काय झालं, तो सावरकरांचा म्हणजे पुन्हा मंगेशकरांचा संबंध थेट गोव्याशी आहे, या सगळ्याचा हा फक्त एक स्पॉन्टेनियस स्टेटमेंट्स होती का खरंच गोवेकरांना अरे वाटते अरे आपल्यावरती खरंच 15 वर्ष आपण सडत बसलो, आपल्याकडे आधीच सैनिकी कारवाई व्हायला पाहिजे होती, या सगळ्या स्टेटमेंट्सना देत आहेत गोवेकर प्रतिसाद? निश्चित देतील. बघा काय असतं की इतिहास हा फार महत्त्वाचा असतो आणि कुठल्याही समाजाला त्याचा इतिहास माहिती पाहिजे. आणि या गोव्याचा इतिहास हा आहे की ज्यावेळी गोव्यामध्ये सत्याग्रह सुरू होता आणि मागणी होती की जर देशातले 572 अशा प्रकारची राज्य किंवा प्रिन्सली स्टेट्स हे सैनिकी कारवाईचा बडगा दाखवून तुम्ही विलीन केले तर गोवा का नाही. पण त्यावेळेस नेहरूजींनी सांगितलं की नाही मी पाठवणार नाही. एवढंच नाही
तर त्यावेळी काँग्रेसनी सत्याग्रह करणं कसं चुकीचं आहे असा ठराव पास केला. हम्म. आणि आपल्याला माहिती आहे म्हणजे इंग्रज आणि पोर्चुगीज या दोघांचं कंपॅरिझन केलं तर इंग्रजांमध्ये किमान आपले लोक शिक्षित झाले पाहिजे अशा प्रकारचा तरी भाव होता. पण इथे मात्र भेदभाव होता. इथे नेटिव्हजला शिक्षण नव्हतं. इन्क्विजिशन वगैरे प्रकार इथे झाले. खूप वेगवेगळ्या प्रकारची परिस्थिती होती. हम्म. त्यामुळे ते अधिक काळ आपल्या लोकांनी का सहन करावं. बरं. आपली मिलिटरीली ताकद होती, आपण ते करून दाखवलं होतं. आणि अशाही परिस्थितीत 15 वर्ष खितपत पडायचं हम्म. आणि त्यात आंदोलन झालं तर काँग्रेसने अशा प्रकारचं रेझोल्युशन करायचं की नाही नाही तुम्ही पोर्चुगीजांसोबतच राहा, चुकीचंच होतं. त्यामुळे त्या इतिहासाची माहिती हम्म. आणि आज ज्यावेळेस काँग्रेस पार्टी स्वतःला गोव्याची पार्टी म्हणते आणि आम्हीच इथे सगळ्यात महत्त्वाचे आहोत आणि इतर पार्ट्यांकडे ज्यावेळेस बोट दाखवते, बीजेपीकडे बोट दाखवतं, त्यावेळेस त्यांचा खरा इतिहास हा देखील गोव्याला समजणं आवश्यक आहे म्हणून तो सांगितला आहे. शेवटचा प्रश्न विचारतो. उत्तर प्रदेशमध्ये राम मंदिर आता होण्याच्या टप्प्यावरती आहे. बाकीच्या सगळ्या गोष्टी झालेल्याच आहेत. अगदी काशी प्रयागराज म्हणजे नाव वगैरे बदलणं असेल, श्रीकृष्ण जन्मभूमीबद्दलचं असेल, पण हे सगळे मुद्दे, हे सगळं हिंदुत्व, गोव्यामध्ये हिंदुत्व आधी भाजप, राम मंदिराची निर्मिती, राष्ट्र मंदिर आहे राम मंदिर, हे इकडे का नाही बघायला मिळत आहेत? आम्हाला राम मंदिर गोव्यात का नाही बघायला मिळत आहे पोस्टरवर? याचं कारण काय आहे की गोव्यामध्ये इतकी मंदिरं आहेत. गोवा खरंच जर तुम्ही म्हटलं तर देवभूमी आहे ही. इतकी मंदिरं या ठिकाणी आहेत आणि इतके देवभोळे लोक गोव्यामध्ये मला पाहायला मिळाले. म्हणजे गोव्यातला जो सामान्य म्हणजे नॉनव्हेज खाणारे माणूस आहे हो. तो सोमवार गुरुवार कधीच नाही. खात नाही. तो म्हणतो देवाचा वार आहे. म्हणजे इतके देवभोळे लोक म्हणजे देवाने काय खावं काय नाही हे सांगितलं असं माझं मत नाही, पण लोकांची श्रद्धा आहे. हम्म. त्याच्यामुळे इथे काही पोस्टरवर मंदिर दाखवण्याची आवश्यकता नाही आहे. लोकांना माहितीच आहे ते. त्या लोकांच्या मनामध्येच आहे. म्हणूनच तुम्ही घोषणा इथे ऐकल्या असतील ना जय श्रीरामच्या, हम्म. त्या देशभरात आहेत. राम सगळ्यांचंच आराध्य दैवत आहे. त्यामुळे त्याला काही वेगळ्या प्रकारे इथे सांगण्याची आवश्यकता नाही आहे. देवेंद्रजी, अगदी शेवटचा प्रश्न विचारतो. पुढच्या महिन्यामध्ये इथे अरिथमॅटिकची गणितं जुळवायला याची का सिंपल अंकगणित असतं की 20 क्रॉस केलेले मुख्यमंत्री आमचा हे बघायला मिळेल? आत्ता तरी मला असं वाटतंय आणि पूर्ण मला कॉन्फिडन्सने वाटतंय की अंकगणित जुळवण्याची वेळ येणार नाही. देवेंद्रजी, खूप खूप धन्यवाद. आपण साम टीव्हीला खूप वेळ दिला. आज दिवसभरातल्या तुमच्या दौऱ्यानंतर तुम्ही वेळ दिलेला, रात्रीचे 11 वाजत आलेले आणि ही वेळ तुम्ही दिलेली, खूप आभार आणि तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद. तर हे होते भाजपचे वरिष्ठ नेते देवेंद्रजी फडणवीस आणि आपण आहोत गोव्याच्या भूमीत. या सगळ्या राजकारणाच्या गजालींबद्दल आपण ऐकतो आणि बोलतो.